वसई विरार महानगर पालिका क्षेत्र अंतर्गत जमीन बेचने व खरीदने से संबंधित विवाद लगातार सामने आते रहते हैं। वहीं स्थानीय पुलिस स्टेशन में कई मामले तो ऐसे भी सामने आते हैं जिसमें फर्जी हस्ताक्षर द्वारा दूसरों की जमीन अपने नाम कर ली जाती है। ऐसा ही एक हैरतअंगेज मामला सामने आया है जहां वसई पूर्व गोखिवरे में रहने वाले मिलिंद गजानंद पाटिल नामक व्यक्ति ने एक राकेश राजेंद्र कुमार अग्रवाल नामक शख्स पर आरोप लगाया है कि गोखिवरे सर्वे नंबर 44 अ व 40 एक ब में जो इंडस्ट्रीज बनाने का काम शुरू है वो उनकी परिवार की जगह है, जिसमें जमीन के 7-12 में भी उनका नाम दर्ज है जिसका अब तक बंटवारा नहीं हुआ है। इसके बावजूद उनके पिताजी के नकली हस्ताक्षर कर वह जगह बेची गई है। क्या नाम गजानन पाटिल जमीन का विवाद है कि आमचे काकांनी ती जागा पहिले मुंबईच्या शेटला केलेली, मुंबईच्या शेटनी राहुल संघे होते, राहुल संघेने दिवानला, दिवानने राकेशला, असं काहीतरी त्यांचं प्रोसिजर आहे। पण आमच्या वडिलांची साईन कुठेच नाही आणि वडिलांच्या अकाउंटला काय पैसे विषय काहीच आलेले नाही। 2007 ला मी 2007 नाईक उदय नाईकला डेव्हलपमेंट करण्याच्या हिशोबाने दिली 50-50 मध्ये, पण त्यांनी पण ते त्यांना पण काही वर्ष प्रेशर आलं ते पण बाजूला झाले। त्याच्यामुळे राकेश अग्रवालने जे केलंय ते आपला जी जनरल पॉवर बनले त्याच्यात आमच्या वडिलांची साईनच नाही, पॉवर साईन आहे। तिने डिक्लेअर केलं, त्यांच्या ऑफिसला जाऊन पण बोललेलं की साईन आमच्या वडिलांची नाही। आणि माझ्या वडिलांना मी सांगितलं, माझ्या वडिलांना अकाउंटला जर पैसे दिले तर त्या अकाउंटला पैसे दिले त्याचं वाईट इंट्री दाखवा, वाईट इंट्री त्यांच्याकडे काय आहेच नाही ना। वाईट इंट्री असेल तर माझी त्यांनी 2012 ती जागा फिरवली, त्याच्याने जागा 7-12 फिरवला, 7-12 फिरवत असेल तर मी लगेच केस कोर्टात दावा टाकला। पण माझ्या वकिलांनी त्याच्यात बरोबर प्रोग्रेस केलेला नाही म्हणून माझी केस जरा पेंडिंग राहिली व आता जरा प्रोग्रेस मध्ये चालली आहे। मी प्रशासनाला आता बघा महानगरपालिकेला मी अर्ज केलेला आहे, महानगरपालिकेला अर्ज केलेला आहे, परत पोलीस स्टेशनला अर्ज केलेला आहे, हे सगळे पेपर्स डॉक्युमेंट्स आहे माझ्याकडे। त्या काय प्रशासन आपल्याला काय मदत भेटली? मला प्रशासनकडून काहीच मदत भेटलेली नाही अजून। महानगरपालिका बोलते आम्ही परमिशन दिली, त्याचे पेपर दिले, पण पेपर मध्ये सगळे उलटे सुलटे पेपर आहेत। 40A ची परमिशन आहे, त्याचे 40A चे पेपरच नाही, व्यवस्थित पेपर आहेच नाही। मी ज्याच्या महानगरपालिकेत 2 हिअरिंग झाल्या, 2 हिअरिंग मध्ये एक पण नाही काय मला व्यवस्थित उत्तर भेटले। आणि 44A 2 वेळेला एक परमिशन दिलेली आहे, परमिशन नाही, त्याचं पण बांधकाम इनलिगल बांधकाम चालू आहे, त्याचे पण मी अर्ज केलेला आहे, त्याचा पण ऍक्शन काही घेतच नाही। 2 महिने झाले अजून काहीच ऍक्शन घेत नाही, त्यांचे साहेब लगेच भेटत नाही। 7-12 मध्ये काय गोलमाल केलेले आहे? 7-12 गोलमाल म्हणजे 7-12 फिरवलं त्यांनी त्यांच्या नावावर, कारण ती बघा कुलकाधीची जागा असू सुद्धा 7-12 कसा काय फिरवतच नाही। आणि दुसरी गोष्ट त्याचा स्टे होता पहिली 7-12, कारण ते माझे वकील आमच्या आत्याने जेव्हा केस टाकलेला आमच्या तर नोएल डाबरीने त्याचा स्टे घेऊन ठेवलेला, पण त्याचं ते पण त्याचे तरी ती जागा फिरलीच कशी काय ते समजत नाही मला। आणि कुलकाधीची जागा असून सुद्धा ती जागा फिरली, याबद्दल आपली प्रशासनाची काय मांग आहे? प्रशासनाचं काय का माझं माझे माझ्या विरुद्ध अन्याय झाला तर हे करून मला माझी जागा द्यावी, माझ्या इच्छाची ज्या जागा येईल ती मला देण्यात यावी, बस माझं एवढंच प्रशासनाला म्हणणं आहे। आणि तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर आपण काय करणार? पुढील पूर्ण नाही झाली तर मग मला काय दुसरा मार्ग शोधायला लागेल, आता हायकोर्ट आहे नाही तर उपोषणाला बसेल मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याच्या समोर, दुसरं काय आता करायला लागेल? आता आपले एकनाथ शिंदे नेहमी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बोलतात ना, सर्वसामान्यांचं सरकार आहे, म्हणजेच काय म्हणतात सर्वसामान्यांचं सरकार। याबद्दल तुमचे काकांनी पहिल्या जागा विकली, तर काकाशी तुम्ही विचारले का की माझे पप्पाचं नाव नाही? ते कशा सांगतील, त्यांना पैसे भेटले ते कशाला आमचं, जो तो आपला स्वार्थ बघतोय ना, तो काय स्वतःचा स्वार्थ बघतो, दुसऱ्याचा स्वार्थ थोडी त्याला इंटरेस्ट असतो। म्हणजे पण म्हणू शकता का ते पण तुमच्या पप्पाने ते शॉर्ट केलेले? फ्रॉड आमच्या वडिलांचे साईनच नाही, आम्ही राकेश अग्रवालच्या ऑफिसला जाऊन केलेलं आहे ही फ्रॉड आमच्या वडिलांचे, राकेश अग्रवाल दाखवायचे आमच्या वडिलांच्या अकाउंटला पैसे आले सगळ्यात वाईट इंटर दाखवायचे, त्याच्यात काहीच नाही, फक्त काय दबाव टाकून सगळी कामं झालेली आहेत, जिससे की उन्हें उनका हक नहीं मिल पाया है, जिसके चलते मिलिंद ने इस अवैध रूप से निर्माणाधीन इंडस्ट्रीज के खिलाफ वो अग्रवाल के खिलाफ वसई विरार मनपा मीरा भाईंदर वसई विरार पुलिस आयुक्तालय व मंत्रालय तक में लिखित शिकायत की है।
वहीं अब देखना होगा कि मिलिंद पाटिल के द्वारा दी गई शिकायती पत्र के बाद प्रशासनिक अमला उनके मामले को गंभीरता से लेता है या नहीं। वहीं इस मामले में हमने राकेश अग्रवाल से भी संपर्क साधने की कोशिश की, परंतु उनसे संपर्क नहीं हो पाया है। किंतु अब हम जल्द ही राकेश अग्रवाल से संपर्क कर इस पेचीदा मामले में उनका भी पक्ष जानने की कोशिश करेंगे। वसई से क्राइम रिपोर्टर्स टीवी न्यूज की एक रिपोर्ट।